5G टेक्नॉलॉजीचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की या टेक्नॉलॉजीमुळे जो काही टेक्नॉलॉजिकल लॅग आहे 4G मधला तो पूर्ण संपतो आणि एक प्रकारे देन एंड देअर ज्याला आपण म्हणू शकतो अशा प्रकारे आम्ही या टेक्नॉलॉजीचा वापर करून डिजिटल इंटरफेसच्या माध्यमातून हेल्थ केअर असेल किंवा इतर सुविधा असतील या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवू शकतो। आणि यात सगळ्यात महत्त्वाची अनाउन्समेंट काही असेल तर ज्या स्पीडने डिजिटल गेटवेज आणि इंटरनेट शहरात उपलब्ध होईल त्याच स्पीडने आणि त्याच इंटेन्सिटीने प्रत्येक गावात उपलब्ध होईल अशा प्रकारची योजना केंद्र सरकारने आखली आहे। त्यामुळे 2025 सालापर्यंत हे काम पूर्ण झाल्यानंतर गाव आणि शहर यातला जिओग्राफिकल लोकेशनचा डिफरन्स हा पूर्णपणे संपणार आहे। अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी ही देखील या ठिकाणी सुरू होते आणि याचा फायदा दुसरा काय आहे तर 200 चॅनल ई लर्निंगचे हे आता अधिकचे मोदी सरकारने सुरू केले आहे आणि शेड्यूल 8 मधल्या सगळ्या लँग्वेजेसमध्ये आता हे चॅनल्स उपलब्ध असतील। पहिली ते 12वी सगळा अभ्यासक्रम या 200 चॅनल्सवर उपलब्ध असेल आणि या माध्यमातून कोणालाही शिकता येईल।